उन्हाळ्यासाठी खास खरबुजा ज्यूस एकदा ट्राय करून नक्की पहा व आपले कमेंट्स कळवत राहा. धन्यवाद. खरबूज खाण्याचे वेगवेगळे फायदे आहेत ते मी व्हिडिओच्या शेवटी सर्वांना सांगितलेले देखील आहेत. तर त्यासाठी खरबूज खाणे हे उन्हाळ्यात महत्त्वपूर्ण आहे. त्यासाठी आपण इथे खरबुजा ज्यूस बनवणार आहोत. सर्वात मस्त अशी ही रेसिपी आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. ही रेसिपी टेस्टी देखील असते व आरोग्याच्या दृष्टीने देखील लाभदायक असते, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहावे. इथे आपण एक हार्ट शेप तयार करणार आहोत. आपल्याला हवा तो शेप आपण देऊ शकतो, कारण खरबूज हा मऊसर असा असतो, त्यामुळे आपण अशा प्रकारे सर्वप्रथम याला चांगल्या प्रकारे शेप देणार आहोत. शेप द्यायचा नसेल तर डायरेक्ट तुम्ही जसे आपण कलिंगड कट करतो तसे प्रकारे कलिंगड सारखे कट केले तरी देखील चालेल. व असे कट केल्यानंतर आपण हा वरील भाग टोपण जसे आपण बाटलीचे काढतो तशा प्रकारे हा वरील भाग आपण काढून घेणार आहोत अशा रीतीने. वरील भाग काढून घेतल्यानंतर आतील जो गराचा असो भाग असतो मौसराचा, तो आपल्याला ज्यूससाठी वरून अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. चमच्याच्या किंवा चाकूच्या साह्याने तुम्ही अशा प्रकारे व्यवस्थित कट करून घेऊ शकता. व जसे आपण आईस क्यूब्स काढून ठेवत असतो तशा प्रकारे कलिंगडाचे काप देखील कापत असतो, तशाच प्रकारे चमच्याच्या साह्याने याचा गऱ्याचा भाग आपल्याला असा काढायचा आहे. व ज्या बिया असतील त्या बिया काढून आपल्याला वेगळ्या ठेवून द्यायच्या आहेत. अशा रीतीने आपण अशा प्रकारे हा खरबुजाची काप स्वच्छ करून व्यवस्थित ठेवायची आहे व बियाचा भाग एका साईडला काढून ठेवायचा आहे. सेम पद्धतीने आपण पूर्ण गऱ्याचा काढून घेऊ. चमच्याच्या साह्याने आपण संपूर्ण गरा असा थोडा थोडा करत काढून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता, संपूर्ण गरा आपण काढून घेतलेला आहे एका बाउलमध्ये. व काही जी गराचा भाग आहे जो कडक असा आहे त्याचे आपल्याला छोटे छोटे तुकडून करून घ्यायचे आहेत. वरून ज्यूसमध्ये घालण्यासाठी आपण याचा वापर करून घेणार आहोत. त्यासाठी अशा रीतीने कट करून एका प्लेटमध्ये ठेवून द्यावेत. मी अशा प्रकारे ते ठेवून दिलेले आहेत. काहीच तुकडे आपण अशा प्रकारे कट करून घेणार आहोत. बाकीच्या तुकड्यांचं काय करायचं आहे ते तुम्हाला आता मी सांगणारच आहे. उर्वरित खरबुजाचे काप आपण एका मिक्सरच्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्हाला आवडीचे जे फ्रुट्स असतील ते तुम्ही ॲड करू शकता. इथे मी गाजरचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर यामध्ये कलिंगड घालायचं असेल तरी देखील तुम्ही घालू शकता. पण जी फ्रुट्स आपल्या मुलांनी खावीत असे वाटत असेल व मुले जी खात नसतील ती आपण यामध्ये ॲड करू शकतो. व इनडायरेक्टली मुलांना त्या देखील फळांचा देखील आस्वाद मिळू शकतो, ते पोषणतत्व मिळत असतात. त्यामुळे मी ते गाजरचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये थोडा गोडवा निर्माण करण्यासाठी मी ते मधाचा वापर केलेला आहे. मधाचा वापर तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. नाही केला तरी काही हरकत नाही, याची नॅचरल टेस्ट देखील चांगली येत असते. पण लहान मुलांनी खावे थोडं गोडसर लागावे म्हणून मी ते मधाचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर एक छोटा ग्लास मी दुधाचा इथे वापर केलेला आहे. म्हणजे एक वाटी दूध तुम्ही घालू शकता किंवा अर्धा वाटी, तुम्हाला जेवढं हवे तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. व मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर आपल्याला जो हार्ड शेप बनवून आपण घेतला होता त्यामध्ये तो ज्यूस घालायचा आहे. त्याचबरोबर हा ज्यूस थोडा थंड लागावा म्हणून मी आईस्क्रीमचा वापर केलेला आहे. तुम्हाला नको असल्यास तुम्ही स्किप देखील करू शकता. त्याचबरोबर जे आपण काही काप करून घेतलेले आहे ते देखील आपण यामध्ये ॲड करणार आहोत. बर्फ घातल्यानंतर साधारण चमच्याने आपल्याला थोडे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर जे आपण काप कट करून घेतलेले आहे ते देखील यामध्ये आपण ॲड करणार आहोत. याची चव खूप अप्रतिम असते. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबही करा. उन्हाळ्यामध्ये हा ज्यूस खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पोहोचवा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा व आपले अभिप्राय कळवत राहा. साऊथ रेसिपी स्पेशल हा जो ज्यूस आहे तो खूपच महत्त्वाचा आहे. याचे महत्त्व व्हिडिओच्या शेवटी दिलेले आहे, ते नक्की वाचा व त्याचे महत्त्व जाणून घेऊन अशा प्रकारचा ज्यूस नक्की बनवा. हार्टमध्ये जसे ॲरो असतात तशा प्रकारे मी त्या चमच्याच्या साह्याने ॲरो बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हीच रेसिपी जर तुम्हाला हिंदीमधून हवी असेल तर तुम्ही साहोज रेसिपी स्पेशल इन हिंदी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. सर्व रेसिपीज तुम्हाला हिंदीमध्ये तिथे उपलब्ध आहेत.